सौ वैदेही विलास आरोंदेकर, सध्या गृहिणीच आहे. अं, भारताला स्वातंत्र्य मिळालं 15 ऑगस्टच्या दिवशी. विलासरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी. वा वा. गृहिणी म्हणून कुठला पदार्थ बनवतात पती देवांसाठी? माशाची आमटी. त्यांना खूप आवडते. मी केली. म्हणजे आमटीतले मासे खातात ते, भाजलेले खात नाही. भाजलेले खातात पण माशाची आमटी आवडते मी केलेली त्यांना. कुठले मासे हाणता हो जास्त करून? सरंग्याची आमटी. सरंग्याची आमटी. हो, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 9 या. सौ जयश्री सुरेश मळवे, मी गृहिणी आहे. दारी होती मेथी, पाणी घालू किती, सुरेशरावांच्या हाती सत्यनारायणाची पोती. जोरदार टाळ्या. इथे आता आई इथे या. इथे इथे 2 मिनिट. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हा या वयामध्ये जो उत्साह आहे याच्यासाठी जरा जोरदार टाळ्या मात्र कुठेही कमी पडतात. हा उत्साह खूप मोठा आहे. सुप्रियाताई वालालकर आणि कोकणसाज लाईव्हच्या माध्यमातून हा कार्यक्रम होतोय. खूप आहे. ठीक आहे. सत्यनारायणाची पोती घेऊनच बसतात का? कधीतरी वाच नाही, वाचलीच पाहिजे. सत्यनारायण खूप मोठं व्रत आहे. बरोबर ना? जोरदार टाळ्या ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 10. माझं नाव सौ रिया रुपेश मळवे, मी रानमवी पोस्टमध्ये आहे. ओल्यागार केसाला टॉवेल द्या पुसायला, रुपेशरावांचे नाव घेते, पैठणी द्या नेसायला. इथे या, इथे या. कशाला कुठे कामाला आहे तुम्ही? रानमवी पोस्टमध्ये पोस्टामध्ये आहे. वा वा. ते गाणं ऐकलेलं संदेश आते हे वगैरे, ते बॉर्डर चित्रपटामध्ये आहे ना? बरोबर. पैठणी द्या नेसायला हे माझ्या हातात नाही आहे. बघा, गुणलेखक आहे ते समीर सावंत, त्याच्या हातामध्ये आहे. म्हणजे तो गुण लिहितोय म्हणून. हां, बाकी खेळून तुम्हालाच गुण जमा करायचे. ओके, बेस्ट ऑफ लक. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या 10 स्पर्धकांसाठी. तुमच्यासाठी ही दुसरी फेरी आहे. मॅजिक बॉक्स आहे. अनेकांचं गणित बिघडवून टाकतो कधी कधी, असा तो मॅजिक बॉक्स आहे. दुसरी फेरी तुमच्यासाठीच आहे. बघा, स्पर्धक क्रमांक 1 या. त्या चिठ्ठीमध्ये जे काय असेल ते तुम्हाला करायचं आहे. साधे सोपे खेळ आणले. अजिबात उड्या मारायचं नाही आहे, खायचं नाही आहे, प्यायचं नाही आहे. हां, अरे बापरे, चालेल ना? 2 मिनिटात 5 उकाने त्यांना घ्यायचे आहेत असं चिठ्ठीमध्ये आहे. ह्यांना 10 गुण आहेत. हा, म्हणजे प्रत्येक चिठ्ठीमध्ये जर तुम्ही तो कॅरेक्टर केलं तर ते 10 गुण तुम्हाला मिळणार. या किती? 2 मिनिटात 5 गुण 5 उखाणे मिळायचे. हां, चौकश चौकश. रेडी? तुमचा टायमिंग सुरू होतोय. अशीच 2 मिनिटं जाणार. थांबा थांबा करत. रेडी? तुमचा टायमिंग सुरू होतोय मॅडम. सॉरी, आता स्टार्ट. शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, सर्व महेशरावांचं नाव घेते तुमचं सगळ्यांचं मान राखून. मंगळसूत्राच्या 2 वाट्या सासर आणि माहेर, महेशरावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर. नीलनबी आकाशी उगवतो शशी, महेशरावांचं नाव घेते खेळ पैठणीच्या दिवशी. 1 मिनिट शिल्लक आहे फक्त. नाव घ्या नाव घ्या नाव, नाव काय घ्यायचं, नवऱ्याला शेवटी अहोच म्हणायचं. 30 सेकंड. 10 9 8 7 झालं. 6 5 4 3 2 1 0. सॉरी, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. 4 उकाने तिने घेतली. 1 उकानं तिला फक्त घेता येईल. तुम्ही शंकरला पहिलं आणलं, तिथे गोळ झाला. या स्पर्धक क्रमांक 2. बघूया तुमच्या नशिबामध्ये काय ठेवलंय. बापरे, समोर बघा, समोर बघा, समोर. हां, समोर बघा. स्टेजवर फॅन किती असा आहे? 6. किती आहेत? बघून काय, बरोबर आहे उत्तर. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. समीर हिच्यासाठी 10 गुण आहेत. त्यानंतर पुढील स्पर्धक क्रमांक 3. बघा, तुम्हीच बघा.
राष्ट्रीय पक्षाचं नाव सांगायचं. राष्ट्रीय पक्षी असतो माहित आहे? हां, राष्ट्रीय पक्षीचं नाव सांगायचं आहे. मोर. मोर. जरा जोरानं सांग. मोर. कसा आरडतो? कसा म्हणजे तो कसा आरडतो? बोलतो कसा? थोडक्यात तो आपल्या भाषेत बोलत असतो. कसा? असू दे, ठीक आहे. जोरदार टाळ्या झाल्या. 10 गुण मिळालेले आहेत तुम्हाला, घाबरू नका. 10 गुण मिळालेले आहेत. पुढे स्पर्धक क्रमांक 4. बापरे, काय ते? ठीक आहे. तुमचं माहेर कुठे आणि सासर? ओरोसला. किती वर्ष झाली ओरोसला आता? बापरे, ठीक आहे. ओरोसचं ग्रामदैवत त्याचं नाव सांगायचं आहे. रवळनाथ. देव रवळनाथ. ओरोसच्या ग्रामदैवताचं नाव सांगायचं आहे. देव रवळनाथ. नक्की बघा अजूनही, कारण तुम्हाला मला वाटतं डाऊटफुल वाटतं चेहऱ्यावर. रवळनाथ. देव रवळनाथ. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. 10 गुण तुम्हाला मिळतात. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 5. रवळनाथ की आणि कोण? पुढे अनाउन्समेंट करायचं आहे तुम्हाला. वा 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 वा, सुंदर. बसची करा किंवा रेल्वेची? कशाने प्रवास करता जास्त? बसने? ट्रेनने करता? ट्रेन आली आता कुठे बसता? ओरो स्टेशनला. हां, कुठे जाता? मुंबईला. तर कुठल्या गाडीने जाता? हां हां, कुठल्या गाडीने जाता? दिवा जाता, कोकण कन्या, कुठल्या गाडीने? तुतारी एक्सप्रेस. तुतारी एक्सप्रेस येते आहे बघा ओरो स्टेशनला. ते फक्त करून दाखवायचं. 10 गुण आहेत. कसं करायचं आहे? नंबर नको. तुम्ही दिवा गाडी येते का ओरो स्टेशनला? येते दिवावरून, मडगाववरून दिव्याला जाणार. कृपया ध्यान दीजिए, सावंतवाड़ी से आने वाली दिवा सावंतवाड़ी मडगांव से आने वाली दिवा पैसेंजर और उसमें 10 मिनट से आ रही है. नाही ना, ठीक आहे. एसटीची कराल? इकडे ताई, एसटीची कराल? नको ना, ओके, सॉरी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांसाठी. नाही, हा गुण नाही मिळू शकत. या स्पर्धक क्रमांक 6. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील 5 प्रमुख देवस्थानं सांगायची आहेत. प्रमुख देवस्थानं. हां, आंगणेवाडी, भराडी देवी, सोनुर्ली, माऊली देवी, परत कुणकेश्वर, देवगड, आरवली आरवली टाकवे. कोणी सांगितलं? नाही जमणार. पुढे वेतोबा कॅन्सल. पुढे हे सिंधुदुर्गातलीच पाहिजे ना. ओके, थँक्यू, धन्यवाद. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. 3 देवस्थानं सांगितली, 5 सांगायची होती. ओके, वा, तुम्हाला एक विद्देश म्युझिक देईल, तो डान्स करायचा आहे तुम्हाला. विद्देश. जोरदार टाळ्या. 10 गुण यांच्यासाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 8. आणि तुम्ही जरा असे शांत बसल्यासारखे वाटतं. जरा बोला, अंबे माते की. वेळ आहे अजून, होणार 1 तासामध्ये. जरा जोरात, अंबे माते की. वा वा वा. दुर्गा माते की. ह्याचा परिणाम उपवास होता ना सकाळपासून. हां, तुमच्यासाठी
वा, ओरोसचे आमदार कोण? ओरोसचे आमदार कोण असा प्रश्न आहे ना, बघा तोच आहे. ओरोसचे आमदार कोण? काळशेकर भाई. नाही, बघा एका मिनिटात सांगायचं आहे. ओरोसचे आमदार कोण? येत असेल तर सांगा, असं काय नाही. प्रभाकर सावंत. ओरोसचे आमदार सांगायचे आहेत, तुमच्यातले 10 गुण कट करणार. ओके, ठीक आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 9, या आई या. उत्तर सांगणार नंतर. सोपं आहे उत्तर. ओके, हा तुम्हाला बदलून देतो प्रश्न मी, काय तुम्हाला नाही जमणार. ओके, आणि तुम्ही एवढ्या वयामध्ये ह्या उत्साहाने खेळता, म्हणजे थोडासा प्रश्न बदलून दिला पाहिजे. यांना प्रश्न होता, डिक्लेअर करतो, हॉट म्हणजे काय? नाही जमणार आहे ना, कारण ते उत्तर समर्पक पाहिजे, तेवढं जमणार नाही. दुसरी काढा चिठी. हां, वा, हे सांगू शकता तुम्ही. सिंधुदुर्ग नगरीचे म्हणजे या ओरोसचे प्रथम नागरिक कोण? प्रभाकर सावंत. बघा आता मला काय नाही, प्रथम नागरिक कोणते सांग. कोण कोण आहेत प्रथम नागरिक, माहित आहे? ओके, कोण आहेत पाठीमागे, सांगू शकाल? हा, कोण प्रथम नागरिक? मला काय माहित नाही कोणते प्रथम नागरिक कोण, नाव. बघा पाहिजे, तुम्हीच पटवून सांगा. ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. ताई तुम्ही थांबा, गुण नाही मिळू शकत तुम्हाला. स्पर्धक क्रमांक 10, प्रथम नागरिक कोण, हा प्रश्न होता. हां, अरे बाप रे, आता वाजले 12. ठीक आहे, 2022चे मुख्यमंत्री कोण होते? महाराष्ट्र राज्याचे 2022चे मुख्यमंत्री कोण? येत असेल तर सांगा, असं काय नाही, सोपे प्रश्न आहेत. 2022चे मुख्यमंत्री कोण? फडणवीस. नाही, पुढे. ओके, ठीक आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. 10 गुण मिळाले नाहीत तुम्हाला, ठीक आहे. पुढच्या फेरीमध्ये मिळवा, असं काय नाही आहे, ह्याच फेरीमध्ये बाद होणार. पुढच्या फेरी खेळून मिळवा तुम्ही. ओके, पण हे एक प्रश्न मंजुषा एक ॲज अ प्रोटोकॉल म्हणून घेतली पाहिजे. आणि हा मॅजिक बॉक्स आहे, त्याच्यात काय असेल ते आपल्याला करायचं आहे. तिसरी फेरी तुमच्यासाठी स्टार्ट होते, स्मरणशक्ती फेरी. नीट लक्ष द्या, तिसरी फेरी स्मरणशक्ती फेरी. तुमच्या ग्रुपचं नाव आहे गणपती बाप्पा मोरया. काय? जरा मोठ्याने बोला, गणपती बाप्पा. वाक्य. आता मी नंबर प्रमाणे बोलवणार नाही, गणपती बाप्पा मोरया या ग्रुपने व्यासपीठावर या असं म्हटलं की तुम्हाला यायचं आहे सगळ्यांना. एक जरी खाली राहिली तरी स्पर्धक बाद, कुठेतरी एकत्र बसा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत 1 ते 10 स्पर्धकांसाठी. तुमच्या ग्रुपचं नाव आहे गणपती बाप्पा मोरया. बसा कुठेतरी. तर हा खेळ पैठणीचा छोट्याशा विश्रानंतर मी दुसऱ्या ग्रुपसोबत पुन्हा एकदा येईन. तोपर्यंत आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल, अर्थातच कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7 प्रस्तुत सन्माननीय सुप्रियाताई संतोष वालावलकर आयोजित या कार्यक्रमाचं खेळ पैठणीचा ओरोस नगरीमध्ये हा रंगतोय. आपण मात्र कुठेही जाऊ नका. पुन्हा येतो दुसऱ्या ग्रुपसोबत खेळ पैठणीच्या या कार्यक्रमामध्ये. कोकणात घराचं स्वप्न साकार करा. NA प्लॉट्स, फ्लॅट्स, बंगलोचे अनेक पर्याय. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोवा. विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं.
कोकणात घराचं स्वप्न साकार करा. एन ए प्लॉट्स, फ्लॅट्स, बंगलोचे अनेक पर्याय. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोवा. विल्बर्ट प्रॉपर्टीज. घर प्रत्येकाचं, नातं विश्वासाचं. पुन्हा एकदा दुसऱ्या ग्रुप सोबत येतोय खेळ पैठणीचा या कार्यक्रमामध्ये. कोकणचं नंबर 1 चॅनल अर्थातच कोकणसाद लाईव्ह, दैनिक कोकणसाद प्रस्तुत आणि सन्माननीय सुप्रिया संतोष वालालकर आयोजित हा खेळ पैठणीचा या कार्यक्रमामध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. दुसरी फेरी त्यांच्यासोबत सुद्धा तीच खेळली जाईल. स्पर्धक क्रमांक 11 ते 20 या ठिकाणी आहेत. बहुतेक काही नाही आहेत वाटतं. 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 16. ओके, ठीक आहे सर. काही या स्पर्धक क्रमांक 11. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. टाळ्या का कमी पडत आहे? तुमचाच कार्यक्रम आहे. माझ्यासाठी वाजू नका, यांच्यासाठी वाजवा. नमस्कार, माझं नाव सौ अश्विनी एकनाथ मळवे. मी गृहिणी आहे. उकान जास्वंदीच्या फुलांचा हार घातला गणपतीला. एकनाथरावांचे नाव घेते स्त्रियांच्या मेळ्यात. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ताई थांबा 2 मिनिटं फक्त. एक माझा फक्त छोटासा प्रश्न आहे. त्याला काही गुणबिन नाही आहेत बघा, जमलं तर सांगायला. म्हैस आंघोळीला गेलेली आहे, ती परत कशी येईल? काही सांगू शकाल? त्याला काही गुण नाहीत, आपलं जमलं तर सांगा. म्हैस आंघोळीला गेली आहे, कशी येईल परत? ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. सोपा प्रश्न आहे. या स्पर्धक क्रमांक 12. त्याला गुण पण नव्हते. गणपतीच्या देवळात सोन्याचा कळस. नंदनवनाचे नाव घेते, मला ना आळस. वा, जोरदार टाळ्या झाल्या. आणि आळस करू पण नका. पुढे या मॅडम जरा. ठीक आहे, काय करता तुम्ही? रोहिणी. रोहिणी आहे. कुठला पदार्थ बनवता आवडता घरामध्ये, मुलांसाठी म्हणा किंवा पतिदेवांसाठी? मॅगी. मॅगी बनवता? वा वा वा, मुलांसाठी. हो. पतिदेवांना पण मॅगी आवडते? नाही, मच्छी भाजलेले भात. आवडतात. कुठली मच्छी भाजता हो खास करून? हे सुरमई किंवा बांगडा. बांगडा. वा, माझा आवडता बांगडा मासा आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. या स्पर्धक क्रमांक 13. संस्कृती सचिन सावंत. उकान उत्तर दिशेला चमचमतो अठळ धुव तारा. सचिनरावाचे नाव घेते, कोकणसाद लाईव्ह मध्ये. वा, जोरदार टाळ्या. यमक कुठेतरी जुळलं पाहिजे, लक्षात घ्या. तर ते पूर्ण होतं उकान असं म्हणतात. मला पण काय माहिती नाही. ठीक आहे. गृहिणी म्हणून काय बनवता? सगळंच सगळं काय बनवता? म्हणजे मी सिंधुदुर्गाची हे आहे, किचन किन आहे. कलर्स मराठीमध्ये भाग घेतलेला. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि या कार्यक्रमामध्ये तुम्ही सहभागी झालात. कुठला पदार्थ बनवला होता जेव्हा 1 नंबर आला तुमचा, प्रथम क्रमांक आला तेव्हा? पहिलं मच्छीची कढी बनवलेली आणि नंतर मोदक बनवलेले. मोदक कसले बनवलेले? रव्याचे मोदक बनवलेले. रव्याचे मोदक बनवलेले. कलर मधून की खोबऱ्याचा कलर वगैरे घालून असतो तसा? सगळं म्हणजे रव्याचे मोदक म्हणून हे करू, पुरण घालून करून. पुरण घालून केलं. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 15. या. माझं नाव नूतन महेश तळगावकर. काय करता? मी ॲम्ब्युलन्स विभागमध्ये आहे. शासकीय? काय? शासकीय विभाग ॲम्ब्युलन्स. हां, शासकीय विभागमध्ये आहे. रुग्णवाहिका 108 102 मध्ये. ओके. आजपर्यंत सेवा करतानाचा काही अनुभव तुम्हाला वेगळा? म्हणजे मला जो पगार आहे त्या पगारापेक्षा मला जे लोकांचं सामाजिक काम करताना जो मला आनंद मिळतो तोच खूप आहे. वा वा, म्हणजे मनुष्याचा सेवा करताना, मानवाची सेवा करताना तुम्हाला खूप आनंद आहे. वा. उखाणं घ्याल की गाणं म्हणाल? उखाणं घे. ठीक आहे, गाणं नाही म्हणणार? नाही. माहेरी साठवले मायेचे मोती. महेश रावांचे नाव घेते, कोकणसाद लाईव्ह दिवशी. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 17. नमस्कार, मी वर्षा विजय वराड. उखाणं घेते. नवरात्रीच्या दिवसात बायका करतात उपवास. नवरात्रीच्या दिवसात बायका करतात उपवास. विजयरांचं नाव घेते, होम मिनिस्टरसाठी खास. तर इथे थांबा मॅडम. करते सुरुवात असं म्हटलं असतं तरी चाललं असतं. मी काय म्हणतो, उपवास तुम्ही नवरात्रीमध्ये करता, त्यामुळे आमचा एक गेम तुम्ही वाया घालवला. कुठला सांगा? बिस्किट खाण्याचा. ठीक आहे. गृहिणी म्हणून काय बनवता घरी? गृहिणी म्हणून सगळ्यात चांगलं चिकन बनवते. म्हणजे शाकाहारी पण बनवते, मोदक बनवते, पण चिकन सगळ्यात बेस्ट असं म्हणतात. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 18. नमस्कार, माझं नाव उत्प्रेती उत्तम गावडे. मी गृहिणी आहे. उकान गर्व नसावा संपत्तीचा, अभिमान नसावा रूपाचा. उत्तमरावांना मी भरवते वरण भात तुपाचा. वा, रोज भरवता?
आवड रोज भरवता का? रोज नाही, आठवड्यात नाही एकदा. एकदा भरवता. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. या त्यानंतर पुढील स्पर्धा. मला वाटलं रोज वरण भात म्हणजे काय त्या पतिदेवांचं भाग्य. ठीक आहे. ताई माझं नाव उषा पुरुषोत्तम खडपकर, काय करता? गृहिणी आहे. उखाण. कमळात लक्ष्मी, मोरावरती सरस्वती आणि मी आहे उत्तमरावांची सौभाग्यवती. वा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 20 या. माझं नाव नम्रता हितेश नाईक. मी ड्रॉइंगचे क्लासेस घेते मुलांचे आणि माझा टेलरिंगचा व्यवसाय आहे. कुठे आहे टेलरिंगचा व्यवसाय? घरी म्हणा. ओरोसमध्येच आहे. ठीक आहे. उखाणं घ्याल की गाणं म्हणाल गाणं म्हणते. की भावांतरीचे हळवे लावायला सांगू? हा गाणं म्हणणार. ओके. हिंदी म्हणणार. वा फूलों के रंग से दिल की कलम से तुझको लिखी रोज बातें, कैसे बताऊं किस किस तरह से पल पल मुझे तू सताती, तेरे ही सपने लेकर के सोया, तेरी ही यादों में जागा, तेरे ख्यालों में उलझा रहा यूं जैसे कि माला में धागा। हाँ बादल बिजली चंदन पानी जैसा अपना प्यार लेना होगा जन्म हमें कई कई बार। जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. कसं वाटलं? बरं वाटलं ना? हेच कोकणसाद लाईव्हचं उद्दिष्ट आहे की तुमच्यातले जे सुप्त गुण आहेत, लपलेले गुण आहेत, ते कुठेतरी व्यासपीठावरती बाहेर आले पाहिजे. त्यासाठीच व्यासपीठाची निर्मिती केलेली आहे. या स्पर्धक क्रमांक 11 मॅजिक बॉक्स. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मॅजिक बॉक्स तुमच्यासाठी काय ठेवलंय बघूया पटपट. वा खूप काय काय ठेवलंय. हॉट म्हणजे काय? WHAT हॉट म्हणजे काय? काय? हा काय तेच विचारतोय. उत्तर परफेक्ट पाहिजे म्हणजे समर्पक पाहिजे. वॉट म्हणजेच काय? म्हणजे काय तेच विचार तुम्हाला. हॉट म्हणजे काय? कायच. बरोबर आहे. उत्तर देता येत नाही. उत्तर जरा समर्पक पाहिजे. कायच म्हणतात. तेच म्हणतोय. हॉटला कायच म्हणतो. हॉट म्हणजे काय? उत्तर आहे मी सांगेन नंतर. उत्तर बरोबर आहे काय पण कसं सांगाल? उत्तर तुमचं बरोबर आहे कसं सांगाल? हा काय? जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. नाही हा गुड. उत्तर तुमचं बरोबर आहे. सांगता आलं पाहिजे होतं तर 10 गुण मिळणार होते तुम्हाला. स्पर्धक क्रमांक 12. वा 4 गड किल्ल्यांची नावं सांगायची आहेत. गड म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे आरमार उभं केलं गड, त्यांची 4 नावं सांगायची आहेत. माहिती आहेत? शिवनागरी, राधानगरी नाही. ठीक आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 13 या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 4 गडांची नावं सांगायची होती. हां काय? वा ह्याला काय म्हणतात माहिती आहे मराठीमध्ये? हां मराठीमध्ये काय म्हणतात? मांजराची चाल. विद्येशधुरी जो देईल त्याच्यावर मांजराची चाल चालायची आहे. हे बघा कशी चालात. इथून पुढे जायचं, तिथून परत पाठी येऊन उभं राहायचं. आपल्या जागा पाठी या. पाठी या. दे आवाज. स्टार्ट. वा जोरदार टाळ्या वाजवा. कॅटवॉक तर मांजराची चाल वाटली पाहिजे. फिरून आलात तरी चालेल. ओके चालते. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ही मांजराची चाल होती. चालेल. दे बाबा 10 गुण. या पुढे स्पर्धक क्रमांक 15. महाराष्ट्रामधील 4 नद्यांची नावं सांगायची आहेत. येतील? हो. कर्ली नदी, गोदावरी नदी, नर्मदा नदी, पुढे
कावेरी नदी, पुढे पुढे एवढीच. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. 3च नद्यांची नावं सांगितली त्यांनी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 17 काय आहे? बघा बघा, बापरे, हा एकदम टोटल म्हणजे जेवढं उत्साह असेल तसं केलं पाहिजे. ओके, हा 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 कसं असायचं असं अजून जोरात किती असायचं. हा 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 त्यांच्यावर जाऊ नका, 10 गुण तुम्हाला मिळणार आहे. हसा सगळ्यांनी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. दे बाबा 10 गुण. जोरात हसणं पण किती कठीण असतं विचार करा. या पुढील स्पर्धक करा. प्रत्येकालाच हसता येतं असं काही नाही आहे. आणि तुम्ही हसू नका, यायचे अजून वरती ना. काय राष्ट्रीय फुल कमळ. कमळ. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. राष्ट्रीय फुल कमळ. या त्यानंतर पुढील स्पर्धक स्पर्धक क्रमांक 19 येईल ना, येईल ना. गे आई इकडे ये. हां, हे मालवणीमध्ये बोलायचं आहे आणि जरा मोठ्याने बोलायचं आहे. मराठीत तुम्हाला सांगतो वर्ड्स. आई इकडे ये मालवणीत कसं बोलाल? 10 गुण मिळणार. गे आवशी अकडे ये. आणि एकदा जरा मोठ्याने, जरा ट्रॅक होत नाही. गे आवशी अकडे ये. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. 10 गुण. पुढील स्पर्धक या स्पर्धक क्रमांक 20 ठीक आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. तुमच्या ग्रुपचं नाव आहे मंगलमूर्ती मोरया. काय? बसा कुठेतरी एकत्र, जाऊ एकत्र बसा. स्मरणशक्ती फेरी ऑन आहे, हा लक्षात घ्या. त्याच्यामुळे एकत्र कुठेतरी बसा. मी पुन्हा तुमच्या समोर येईन एक छोट्याशा विश्रांतीनंतर. खेळ पैठणीचा औरस गाव अर्थात सिंधुनगरीमध्ये रंगतोय. छोट्याशा विश्रांती मी पुन्हा येईन. तोपर्यंत आपण मात्र कुठेही जाऊ नका. पाहत राहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह प्रस्तुत सौ सुप्रिया संतोष वालालकर आयोजित खेळ पैठणीचा. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944.
छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा या कार्यक्रमामध्ये ज्या कार्यक्रमाचंच नाव आहे खेळ पैठणीचा शेवटचा ग्रुप आहे, तिसरा ग्रुप आहे. पहिल्या राऊंडमध्ये म्हटल्यानंतर आणि खूप रंगत येणार. अगदी मनापासून स्वागत सर्व रसिक प्रेमींचं. कोकणचं नंबर 1 महा चॅनल अर्थातच कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सात प्रस्तुत आणि याचे आयोजक आहेत सन्मान्य सौ सुप्रिया संतोष वालावलकर यांच्या आयोजनातून या कार्यक्रमाची निर्मिती झाली. बघूया तिसरा आणि शेवटचा ग्रुप काय करतो. कितीच माझ्या धमाल येते कारण मगाशी खाली बसून या हसत होत्या. आता यांची बारी. हा आता तुम्ही हसा. या स्पर्धक क्रमांक 21. सौ पूनम प्रसाद सुतार, काय करता. गृहिणी. उखाणा. संसारूपी सागराला प्रेम रूपी नौका प्रसादरावांचे नाव घेते, तुम्ही सर्वांनी ऐका. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. नौका पलटी झाली असती नाही तर. आता स्पर्धक क्रमांक 22. या कशाला एवढी कठीण उखाणे घ्यायची. साधना रामचंद्र चौगुले, काय करता. गृहिणी आहे. पैठणी घालण्यासाठी मी आहे फार हौशी, रामचंद्रांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 23. या सौ आरती गोविंदवार, काय करता. घरी. घरी असता. ठीक आहे. उखाण. कोकण लाईव्हच्या साथीने दुर्गा मातेच्या आशीर्वादाने गोविंदरावांचं नाव घेते पैठणीच्या खेळाने. वा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सगळी वाक्य एकदम जोडली तुम्ही. या स्पर्धक क्रमांक 24. सौ हर्षदा गोविंद भिसेकर, मी जॉब करते प्राथमिक आरोग्य केंद्र कसाल इथे नर्स आहे. उखाण. चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, गोविंदरावांचं नाव घेते कोकण सात लाईव्हच्या पुढे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 25. माझं नाव प्रिया प्रमोद आजगावकर, गृहिणी आहे. पहिली लोक हे करते. गाणं म्हणू का. गाणं पण घेते. गाणं म्हणणार आहे तुम्ही. गाणं म्हणा. कुठलं म्हणणार आहे. मराठी हिंदी. हिंदी म्हणणार आहे. ओके. एकच कडवं म्हणायचं आहे. हा कडवं नाही, एकच हे म्हणते. ये रात भीगी भीगी ये मस्त फिजाए, उठा धीरे धीरे लो चांद प्यारा प्यारा, क्यों आग सी लगा के गुमसुम है चांदनी, सोने भी नहीं देता मौसम का ये इशारा, ला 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 ला. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईंसाठी. नको नको. ठीक आहे. या स्पर्धक क्रमांक 26. ते ला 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 ते होतं गाण्यात का त्या. ओके. राजश्री महेश नाईक, उखाण. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, महेशरावांचं नाव घेते सगळ्यांचं. तिथे बसताना कसं वाटलेलं. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, महेशरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी. वा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईंसाठी. या इथे इथे. गृहिणी म्हणून काय बनवता. आवडता पदार्थ पती देवाना. त्यांना व्हेज मध्येच आवडतं. काय ते. गोड आवडतं. खीर किंवा मोदक. उकडीचे मोदक खूप आवडतात. लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज. लव्ह मॅरेज. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. वाटलेले उकडीचे मोदक कोण खातात. या स्पर्धक क्रमांक 27. सौ वनिता विजय जुवेकर, उखाण. आशीर्वादची फुले वाटते वेचून, विजयरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून. वा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 28. या सौ सुचिता सतीश रसाळ, मी गृहिणी आहे. ताड ताडाचं, पान वडाचं, सोजी गव्हाची, बहीण भावाची, लेक तेल्यांची, सून रसाळांची, रसाळांच्या घरी काय काय करी, 7 नारी स्वयंपाक करी, अष्टफुलांनी भरलाय ताट, सतीशरावांच्या नावासाठी समय लावल्या 360. वा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मला वाटलं की ओरोस मध्ये गाडी थांबणारच नाही. या स्पर्धक क्रमांक 29. असतात अशी खूप मोठी उखाणी. तेजस एक्सप्रेस सारखी कुठेही न थांबणारी डायरेक्ट थेबी. हा स्वप्नाली धीरज चव्हाण, काय करता. घरगुती बिझनेस मध्ये हेल्प. कुठला बिझनेस आहे. हॉटेल आहे आमचं साईराज हॉटेल. कुठे आहे. ओरोस मध्येच आहे. काय काय मिळतं हॉटेलमध्ये. सध्या लॉजिंग आणि बोर्डिंग चालू आहे आणि आता रेस्टॉरंट चालू करणार. खायला नाही तुम्ही. हा खायला मिळतं. उखाणं घ्याल.
विवाह म्हणजे सुरुवात नवीन जीवनाची. धीरज नावांचं नाव घेईल जाणीव राखून स्त्री कर्तृत्वाची. वा, इथे सर्च वगैरे करून बघितलेलं का नाव ते उखाणं केलेलं सर्च? आताच लग्न झाले तेव्हा थोडं सांगितलं. ओके ओके. मुंबईला असता तुम्ही की इथे ओरोसलाच असता? ओरोसलाच असता. आईबद्दल काय सांगाल हो? आई सर्व जो नवरात्र उत्सव चालू आहे तो या आईवरतीच आहे खरं म्हटलं तर. आईबद्दल काय सांग? ऍक्च्युली आई म्हणजे लग्न झाल्यानंतर कळतं की आई काय असते आणि आता सासूंच्या रूपात कळतं की आई काय असते. तेच विचारतोय काय असते म्हणून. म्हणजे एक जेव्हा भीती वाटते तेव्हा मी आता नाही सांगू शकत. नाही, ते सांगलं पाहिजे. भीती वाटते तेव्हा एक म्हणजे एक धाडस जे असतं ती म्हणजे आई असते. आणि जेव्हा आपण काहीतरी सुरुवात करतो तेव्हा त्याचं प्रोत्साहन आणि पाठिंबा म्हणजे आई असते. हा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. आई म्हणजे काय असते सुंदररीत्या सांगण्याचा प्रयत्न केला. आई अशी असते जोपर्यंत आपल्या माहेराला आई आहे तोपर्यंत आपल्या मुलीची पिशवी मला तर वाटतं कधीही रिकामी येत नाही. ती आई असते. म्हणून आईसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. प्रत्येकाच्या आईसाठी जोरदार टाळ्या वाजवा. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 30. सौ वनसी अनिल चव्हाण, मी गृहिणी आहे. उकान. दुर्गेच्या देवळात उदबत्तीचा वास, अनिलरावांच्या तोंडात पेड्याचा घास. वा वा वा. कधी घालता? थांबा इथे. कधी घालता पेढ्याचा घास? कधी भरवता? म्हणजे आनंदाचा सण असला की बरोबर. बाकी नाही घालत कधी? दिवाळी वगैरे? दिवाळी दसरा? ओके ओके. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 31. माझं नाव सौ साक्षी संतोष कोचरेकर. माहेर माझं सावंतवाडी आणि माझं गाव मालवणला आहे. पण कामानिमित्त आम्ही ओरसला स्थायिक झालो. मी इन्शुरन्स सेक्टरमध्ये काम करते आणि ओरस ग्रामपंचायत माझे सदस्य म्हणून सुप्रिया वालाळकर मॅडम बरोबर मी सामाजिक काम करते. अक्कलकोटला स्वामी समर्थ, शिर्डीला साई, संतोषरावांचे नाव घेते, सुष्मिता व सुयशची आई. जोरदार टाळ्या झाल्या. इथे थांबा. गेलात अक्कलकोटला? हो, वर्षात एकदा तरी आम्ही जातो. स्वामींच्या कृपेने सगळं आमचं व्यवस्थित चाललंय. ओके ओके. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. यानंतर स्पर्धक क्रमांक 34. माझं नाव छाया मोहन जंगले. मी नोकरी करते. स्टाफ नर्स आहे कणकवली उपजिल्हा. नवरात्रीचे 9 रंग आज आहे रंगलाल. नवरात्रीचे 9 रंग आज आहे रंगलाल. सुख असो वा दुःख असो मोहनराव नेहमीच बनतात माझी ढाल. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यांच्यासाठी काय करता तुम्ही? खास करून पदार्थ कुठला बनवता? त्यांना नॉनव्हेज आवडतं. नॉनव्हेज, मटण आणि भाकरी. ओके ओके. बनवता तुम्ही एवढ्या दगादगीच्या जीवनामध्ये म्हणून विचारलं. आणि पण बनवणार आपणच बनवतो. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईंसाठी. या स्पर्धक क्रमांक 21 मॅजिक बॉक्स. वा. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कोण? म्हणजे कलेक्टर कोण? कोण? येत असेल तर सांगा. तसं काय नाही. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ठीक आहे. खूप चांगला प्रयत्न होता परंतु उत्तर सांगता आलं नाही तुम्हाला. तुम्ही जे सांगितलं ते अगोदर होते. या स्पर्धक क्रमांक 22. वा वा वा. जमेल ना तुम्हाला? आधी ते बरं आलं. काहीतरी वेगळं ऐकायला मिळेल. फक्त म्हटलं ते एक कडवं तरी चालेल. तुम्हाला आहे बघा. हे काय आहे? माईकवर फुगडी बोलणे म्हणजे फुगडी म्हणायची. एक कडवं म्हटलं तरी चालेल. फू बाई फू फुगडी फू दमलस काय माझ्या गोविंद तू. फू बाई फू फुगडी फू. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 23. या वेड्याची भूमिका करायची आहे तुम्हाला. म्हणजे वेड व्हायचंय.
वेडे जसे करतात लोक तशी ऍक्टिंग करायचे. हा सुरू. बघा माझ्याकडे बघू नका, तुम्ही करा. हा त्याला विचारा, त्याला विचारा. वा वा वा. ओके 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 बस बस, दगड मारू नका, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 24. काय आहे? हो सोपा प्रश्न आहे. किती? 8. बरोबर आहे समीर. जिल्ह्याचे तालुके किती? बरोबर आहे ना? जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 25. जिल्ह्याचे तालुके 8. 9वा होण्याच्या मार्गावर असेल असं वाटतं, होय ना? मला पण काय माहिती नाही, लाईव्ह कार्यक्रम आहे. वा. ओरोस की माहेर कुठे? ओरोस देवगड माहेर. देवगड. देवगडातील 2 नद्यांची नावं सांगायची आहेत. देवगड की कणकवली आहे त्याच्यात? तुम्ही देवगड माहेर आहे ना, देवगड सांगायचं आहे. कणकवलीत बराच वेळ राहिले मी. कणकवलीतील सांगा 2 नद्या. ठीक आहे. गड नदी, करली नदी. बघा अजूनही विचार करा. तुम्ही आता मी देवगड सांगत होतो, चांगलं सांगत होतो की नाही तुम्हाला? तुम्ही स्वतःहून ओढून घेतलं. कणकवलीतल्या 2 नद्यांची नावं सांगा. गड नदी आहे कणकवलीत. बरोबर. आणि करली नदी पण कणकवलीत, म्हणजे कणकवली तालुक्यात येते. करली तालुक्यातील नाही, कणकवली शहरातील आहेत 2 नद्यांची नावं आहे बघा. म्हणून मी तुम्हाला देवगड देत होतो. मी कसं करतो, सासर माहेर विचारतो आणि मग सांगतो. आता तुम्ही ओढून घेतलं आपल्यावर, सांगा आता. कणकवलीतील 2 नद्यांची नावं. एका नदीचं सांगितलं गड नदी, परफेक्ट. दुसऱ्या नदीचं नाव? जानवली. जानवली. बरोबर आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईंसाठी. कणकवली आणि जानवली 2 नद्यांच्या मध्ये कणकवली नगरी वसलेली आहे. घाबरलात का? जानवली बरोबर आहे. तसं करली पण बरोबर येतं, पण त्या नदीला नाव ते शेवट संगमावर मिक्स होऊन ती जानवलीच होती. वा. क वरून 10 मुलींची नावं सांगायची आहेत आणि तुमच्याकडे आहेत 30 सेकंड. रेडी असाल तर सांगा. क वरून 10 मुलींची नावं सांगायची आहेत. किती? 10 मुलींची. रेडी? तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. कावेरी, कमल, कस्तुरी, कविता, कल्याणी, कुसुम, कला. थांबा, सॉरी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईंसाठी. 10 मुलींची नावं सांगायची होती. द्यायची असं काय नाही आहे. तुम्ही एक चान्स गमावला. ठीक आहे, नंतर सांगतो काय ते. या स्पर्धक क्रमांक 27. मुलींची नावं कोण ठेवतो? आपण. हा. भारताचे राष्ट्रपती कोण? सांगा. मुर्मू. भारताचे राष्ट्रपती कोण? मुर्मू ना. म्हणते ना. मॅडमांना विचारा. कोण? मुर्मू ते नाव येत नाही. मुर्मू. मुर्मू पर्यंत पोहोचल्या म्हणून ठीक आहे. आई वयाचा विचार करून आपण त्यांना देतोय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. द्रौपदी मुर्मू हे भारताच्या राष्ट्रपती आहे. या स्पर्धक क्रमांक 28. तुमच्यासाठी म्हणून दिले हा 10 गुण. पूर्ण उत्तर पाहिजे खरं. वा सुंदर. 1 ते 100 मध्ये 9 हा आकडा किती वेळा येतो? नऊ. 1 ते 100 मध्ये 9 हा आकडा किती वेळा येतो? आणि तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. ठीक आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. किती वेळा? 5 वेळा. सांगितलं असतं आता. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 29. 1 ते 100 मध्ये सांगायचं होतं. 1 ते 100 मध्ये 9 हा आकडा किती वेळा येतो? किती वेळा येतो? बच्चे कंपनी पुढे किती वेळा? हा भेटायचा कार्यक्रम संपल्यावर मला. हा हो हो येईल. एकच कडवं म्हणायचं आहे. मोठ्याने म्हणायचं. सुख करता दुःख करता
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांनी सुंदर उच्छेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव गणपती बाप्पा. धन्यवाद. एवढ्या फास्ट म्हटलं तू गणपती धावतच आहे ना लवकर. हे कसं झालं सांगा, वाडी ठेवलेली आहे पुढे, पटकन आरती करायची असेल तर यानं घेऊन जायचं. या स्पर्धक क्रमांक 30. हळू म्हणायची आरती, बरोबर ना, प्रसन्न झाला पाहिजे तो. कोणत्याही प्राण्याचा आवाज काढायचा आहे. कोणत्या प्राण्याचा काढणार? कोणत्या काढू? किती प्राण्यांचा काढू? तुम्ही सांगा. तुम्ही आवडत्या प्राण्याचा काढा तुमच्या एकाच. विटू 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 विठ्ठलाचा. विठूर आहे ना. विटू विटू म्हणजे ह्याचा पोपटाचा. हा काढा. विटू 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 असं बोलतो. दुसऱ्या प्राण्याचा काढा कुठल्या तरी. असा बोलतो अनिकेत. चिव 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 चिव. हा कोणाचा झाला? चिमणीचा. तर व्यवस्थित काढा बघूया. चिव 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 चिव. सगळे सोपे आवाज आहेत तुमच्याकडे. मी सांगतो त्या एका फक्त काढा बस. तुम्हाला 10 गुण मिळालेलेच आहेत, पण एकाचा काढा. मांजराचा काढा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मांजराचा होता नक्की ना. हा या स्पर्धक क्रमांक 31. सगळे सोप्या. फक्त पहिल्यांदा अनिकेत मला कळलं पोपट विटू विटू बोलतो. हा आणि ओरिजिनल आणि खरी मारायची, म्हणजे जशी खरोखर मारतात तशी. मी ओळखतो. हा जवळपास इकडे जवळपास 19 वर्ष परफेक्ट ओळखतोय. परफेक्ट. हा सांग. अहो इकडे या. त्यांना तुम्ही जेवायला बोलवते. बोलव. अहो जेवायला वाढले, लवकर या जेवायला. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 34. अरे बापरे, शेवटचा आला. ही स्पर्धक आली आणि जो आवाज तिला काढायचा आहे तो कोणी दिला हा नंतर सांगतो. ओळखला का? कोणाचा? म्हैशीचा. आता त्याने कुठला आवाज काढला? गाईचा ना. हा म्हशीचा काढा. त्याच्या म्हशीचा आवाज आहे. हा गाईचा आवाज झाला. हा जोरदार ट्राय झाला पाहिजे ताईंसाठी. ही जेव्हा म्हैस रागवते ना तेव्हाचा आवाज आहे. तुमच्या ग्रुपचं नाव आहे लंबोदर पितांबर. काय? हा एकत्र कुठेतरी बसा. हे ग्रुपने वरती या म्हटल्यानंतर वरती यायचं आहे. तुमच्या ग्रुपचं नाव काय? पितांबर. ओके, एकत्र कुठेतरी बसा. जोरदार ट्राय झाल्या पाहिजेत या माझ्या सर्व स्पर्धकांसाठी. छोट्याशा ब्रेक नंतर मी पुन्हा येणार. पाहत राहा हा खेळ पैठणीचा कोकणचा नंबर 1 महा चॅनल अर्थातच कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सात लाईव्ह. आयोजक आहेत सन्मान्य सुप्रिया संतोष वालालकर. खेळ पैठणीचा सिंधुदुर्ग नगरीमध्ये या ठिकाणी रंगतोय. आता तर ओरोस गावी रंगतोय. बघूया पुढे आणि काय धमाल होते. थोडीशी धमाल आपण बघितली, अजून धमाल बघायची. आपण कुठेही जाऊ नका, फक्त पात्र हा खेळ पैठणीचा. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर.
पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. तर छोट्याशा विश्रांतीनंतर परत येतोय. अर्थातच आपण हा जो खेळ सिंधुनगरीमध्ये रंगतोय, खेळ पैठणीचा, कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसाद प्रस्तुत अर्थातच सुप्रिया संतोष वालालकर आयोजित या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. पुढच्या फेरीसाठी येतोय या स्पर्धकांसाठी. ही फेरी आहे अर्थातच पिरॅमिड रचायची फेरी आहे. जी तांबे आहेत या ठिकाणी ते एकावर एक रचायचे आहेत. एका मिनिटामध्ये किती पिरॅमिड रचतील त्याच्यावर त्यांना हे गुण देण्यात आले. एका तांब्याला 10 गुण आहेत, परंतु तळाचा जो तांबे असतो त्याला ते गुण देता येतात. त्याच्यावरचे जे पिरॅमिड सेट उभा राहील त्याला आम्ही 10 असे गुण देणार आहेत. बघूया किती रचू शकतात. रेडी तुम्ही सगळे? ओके. कसं रचायचं ते लक्षात आले ना? एकावर एक, परंतु खालचा जो आहे त्याला गुण देणार नाही आम्ही. त्याच्यावरती जो उलटा, त्याच्यावर परत सरळ, परत उलटा, परत सरळ असेच रचायचे आहेत. एकावर एक सरळ रचले तर गुण मिळणार नाहीत. असा त्याच्यावर उलटा झाला पाहिजे. ओके रेडी. एका वेळी एकच आणायचा. हां, एका वेळी आणायचा, जागेवर ठेवायचा. सावकाश, घाई नाहीये. एका मिनिटाचा होऊ दे, पण पटपट आणले पाहिजे, नाही तर संपतील. ओके रेडी. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. दे म्युझिक. आपापल्या जागेवरच ठेवा. जरा टाळ्या, जोरदार टाळ्या का वाजत नाही? जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. पिरॅमिड रचायचा आहे. तांब्या पडता कामा नाही याची पण आपण जबाबदारी घ्यायची आहे. एका तांब्याला 10 गुण असतील. एका तांब्याला 10 गुण पडले तर ते तिथे जागेवर जाऊन परत उभे करायचे सगळे. वा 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 वा, सुंदर सुंदर. धरूनच राहा तिथे उभ्या. कशाला दुसरा तांब्या आणायचा? पटपट. 30 सेकंड शिल्लक. फास्ट फास्ट फास्ट. संपले तांबे. आपापल्या जागेवर उभे राहा.
संपले तर उभे राहा. ओके, हात सोडा. घे गुण. स्पर्धक क्रमांक 1 40 गुण. स्पर्धक क्रमांक 1 40 गुण. स्पर्धक क्रमांक 2 50 गुण. स्पर्धक क्रमांक 3 40 गुण. स्पर्धक क्रमांक 4 50 गुण. स्पर्धक क्रमांक 3 50 गुण. स्पर्धक क्रमांक 4 40 गुण. स्पर्धक क्रमांक 5 40 गुण. स्पर्धक क्रमांक 6 30 गुण. स्पर्धक क्रमांक 7 30 गुण. स्पर्धक क्रमांक 8 40 गुण. स्पर्धक क्रमांक 9 40 गुण. स्पर्धक क्रमांक 10 40 गुण. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत गणपती बाप्पा. ओके, तुम्ही एकत्र कुठेतरी बसा. तांब्या तिथे जरा व्यवस्थित लावा आपापल्याला रचली तशी. आणि मंगलमूर्ती ग्रुप, मंगलमूर्ती मोरे, आपण व्यासपीठावरती यायचंय. इथे ठेवा व्यवस्थित. आणि तुम्ही बसा एकत्र जाऊन कुठेतरी. चला, मंगलमूर्ती मोर्या, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह, दैनिक कोकण 7 प्रस्तुत. सौ सुप्रिया संतोष वालावलकर, माजी पंचायत समिती सदस्य कुडाळ यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. मंगलमूर्ती ग्रुप आपल्या समोर आहे. सरका इकडे, सरकत आहे. वा, आज सरका. 21 आणि 22 या. 21 आणि 22 आहे. सरकत आहे यात. सरका. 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 ओके, तुम्हाला माहित आहे ना काय करायचं आहे? काय करायचं आहे? एका वेळी एक तांब्या आणायचा, ठेवायचा, पिरॅमिड रचायचा आहे व्यवस्थित. ओके, एका जो तांब्या आहे त्याला 10 गुण मिळणार, परंतु खालचा तळाचा तांब्या आहे तो आम्ही मोजणार नाही, त्याच्या वरचे मोजणार. ओके, रेडी? तुमचा टायमिंग सुरू होईल आता. स्टार्ट. एका वेळी एकच. ताई तो उलटा ठेवलाय सुरुवातीचा. मी आपलं क्लिक करतो तुम्हाला. खालचा सरळ, त्याच्यावर उलटा, त्याच्यावर परत सरळ, त्याच्यावर परत उलटा, अशा रीतीने रचायचे आहेत. पिरॅमिड उभा राहायला पाहिजे, तांबे पण आपल्याला मिळायला पाहिजेत सगळे. कोणाच्या घरामध्ये जाणार हे महाराष्ट्राचं महावस्त्र अगदी काही वेळातच आपल्या समोर येईल. चला, आपापल्या जागेवर उभे राहा. सोडा हात ताई. ताई हात सोडा. सॉरी, पर्याय नाही. घ्या. स्पर्धक क्रमांक 11 10 गुण. सॉरी, चांगलं मोजताना थांबले पाहिजे. पिरॅमिड पूर्ण जोपर्यंत उभा राहत नाही तोपर्यंत ते बघा तिचे सगळेच कोसळ. स्पर्धक क्रमांक 1 11 समीर 10 गुण. स्पर्धक क्रमांक 12 30 गुण. स्पर्धक क्रमांक 13 40 गुण. स्पर्धक क्रमांक 15 40 गुण. स्पर्धक क्रमांक 16 40 गुण. स्पर्धक क्रमांक 18 तुमचे आहेत नाही, हां, 30 गुण. स्पर्धक क्रमांक बॅच दाखवा मॅडम. बॅच. स्पर्धक क्रमांक 19. स्पर्धक क्रमांक 19 30 गुण. स्पर्धक क्रमांक 20. वा, क्या बात. 50 गुण. स्पर्धक क्रमांक 21. त्याच्या तरी जरा जोरदार टाळ्या वाजवा, जरा वाजवा टाळ्या. खूप छान, परंतु बॅड लक, पर्याय नाही त्याला. आणि स्पर्धक 50 गुण. आणि तुमचं सुद्धा बॅड लक. खूप छान खेळलात, धन्यवाद. तुम्ही एकत्र कुठेतरी जाऊन बसा. तुम्ही बाद झालेले नाहीत, फक्त तांब्या जरा तिथे ठेवा. तांबे आपापल्या इथे ठेवा. पुढच्या फ्लोअरचे दे ना, गुण देऊन ठेव. चला, लंबोदर पितांबर ग्रुप या.
लंबोदर पितांबर. चला पटपट. घेतले मॅडम. वनस्कर मॅडम इथे होते त्यांचे. ओके. हे जे नियम आणि अटी असतात ते आमचे संपादकीय मॅडम देवयानीताई बोरसकर यांच्या हातामध्ये असतात. काही एसीमुळे किंवा हवेमुळे पण पडू शकतात. हे त्यांच्यावर डिपेंड असतं काय करायचं काही नाही. रेडी. सरका पाठी पाठी. सरका पाठी. ओके. एका वेळी एकच तांब्या आणायचा. हां झालं आई. ओके. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. भांडू नका. एक एकच तांब्या आणा. एका वेळी एकच तांब्या आणायचा. त्याच्यावरती दुसरा रचायचा उलटा. त्याच्यावरती तिसरा सरळ परत. पडता कामा नये याची काळजी घ्या. वा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे यांच्यासाठी. सावकाश सावकाश. दुसऱ्याचे पडणार नाही याची पण काळजी घ्या. स्टॉप. असू दे असू असू दे असू दे. ते फक्त चेंडू मोजते. हां. स्पर्धक क्रमांक 23 30 गुण. स्पर्धक क्रमांक 24 30 गुण. स्पर्धक क्रमांक 25 मॅडम किती बॅच नंबर दाखवा जरा. स्पर्धक क्रमांक 25 40 गुण. तुम्ही लावा ना. स्पर्धक क्रमांक 26 40 गुण. स्पर्धक क्रमांक 27 30 गुण. स्पर्धक क्रमांक 28 30 गुण. स्पर्धक क्रमांक 29 खूप छान 50 गुण. स्पर्धक क्रमांक 30 40 गुण. स्पर्धक क्रमांक मॅडम बॅच जरा सरळ करून ठेवा प्रत्येकाने. स्पर्धक क्रमांक 31 50 गुण. आणि स्पर्धक क्रमांक 34 60 गुण. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. चला ठेवा तांब्या इकडे आणून. खाली खाली ठेवा. चला गणपती बाप्पा मोरया या व्यासपीठावर. गणपती बाप्पा मोरया या व्यासपीठावर. सिंधू नगरीमध्ये सुरू आहे खेळ पैठणीचा. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7. सौ सुप्रिया संतोष वालावलकर आयोजित या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. पुढील फेरीसाठी आम्ही पुन्हा येऊ. तोपर्यंत आपण कुठेही जाऊ नका. फक्त पाहत राहा खेळ पैठणीचा. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय. प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय. प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय. प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44.
कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता. छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा एकदा येतोय तिसरं आणि शेवटचं राऊंड. या राऊंड मध्ये ठरेल की कोणाच्या घरामध्ये महाराष्ट्राचं महावस्त्र जाणार. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह आणि दैनिक कोकण सात. आयोजक अर्थातच सौ सुप्रिया संतोष वालावलकर, माजी पंचायत समिती सदस्य कुडाळ यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तिसरा आणि शेवटचा राऊंड. यामध्ये कळेल की कोणाच्या घरामध्ये महाराष्ट्राचं महावस्त्र अर्थातच पैठणी जाणार. बघूया. एक एक चेंडू टाकायचा. बाडलीमध्ये जो चेंडू अडकेल हा त्यालाच आम्ही 10 गुण देणार आहोत. लक्ष झालं? बाडल्या बरोबर आहेत? रेडी? चला सुरू. स्टार्ट. उमेश, प्रत्येकाने आपापल्या बाडलीत टाका. झालं? ओके, या पुढे या बाडलीकडे. स्पर्धा क्रमांक 1 10 गुण. हा, बाडली हातात घेऊ नका, ठेवा खाली. तुम्ही कशाला उचलते? स्पर्धा क्रमांक 1 10 गुण. स्पर्धा क्रमांक 2 10 गुण. स्पर्धा क्रमांक 3 10 गुण. स्पर्धा क्रमांक 4 20 गुण. स्पर्धा क्रमांक 5 20 गुण. स्पर्धा क्रमांक 6 0 गुण. स्पर्धा क्रमांक 7 30 गुण. स्पर्धा क्रमांक 8 10 गुण. स्पर्धा क्रमांक 9 30 गुण आणि स्पर्धा क्रमांक 10 40 गुण. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. गणपती बाप्पा मोरया. एकत्र कुठेतरी बसा. शेवटचा राऊंड आहे, काळजी करू नका. टायमिंग मध्ये आम्हाला सुद्धा माहित आहे की आपले उपवास आहेत, त्याच्यामुळे आवाज तुमचा खूप कमी आहे खालून. चला, मंगलमूर्ती मोरया या. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट
बघा तुम्ही काय ते ठरवा. थांबा थांबा. झालं रेडी? ओके. हो ते तुम्ही बघा काय ते. आम्ही काहीही बोलणार नाही, परंतु चेंडूत गेलेले चेंडू आम्ही मोजणार, बाटलीत गेलेले. हा रेडी आहे का प्रत्येकाची बाटली? बघा परत एकदा, मला वाटतं एक कमी आहे. बघा बाटली बरोबर आहे का? आहे प्रत्येकाची? ओके रेडी स्टार्ट. सुरू. ओके हा घ्या घ्या टाका. तू पाठी जावा, आधी जागेवर जावा. हा टाका. बापरे, या आपापल्या बाटलीकडे. उमेश चेंडू ठेव 5-5 तयार. स्पर्धक क्रमांक 11 10 गुण. स्पर्धक क्रमांक 12 30 गुण. स्पर्धक क्रमांक 13 10 गुण. स्पर्धक क्रमांक 14 40 गुण. स्पर्धक क्रमांक 15 40 गुण. स्पर्धक क्रमांक 17 0 गुण. स्पर्धक क्रमांक 18 30 गुण. स्पर्धक क्रमांक 19 होय ना 10 गुण. स्पर्धक क्रमांक 20 10 गुण. बसा कुठेतरी एकत्र. चला लंबोदर पितांबर या. प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता बिलबर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क बिलबर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता बिलबर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क बिलबर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता बिलबर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क बिलबर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? रेडी स्टार्ट. चेंडू बाटलीत गेला पाहिजे असे टाका. वाह क्या बात आहे. हा खेळ नशिबाचा, नशिबावर अवलंबून असतं काही गोष्टी. या स्पर्धक क्रमांक 21 20 गुण. स्पर्धक क्रमांक 22 20 गुण. स्पर्धक क्रमांक 23 30 गुण. स्पर्धक क्रमांक 24 0 गुण. स्पर्धक क्रमांक 25 30 गुण. स्पर्धक क्रमांक 26 30 गुण. ओके बसा तुम्ही खाली. चला या तुमच्या बाटल्या आणि चेंडू घ्या. तुम्हाला पाहिजे तशा ठेवा बाटल्या. प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता बिलबर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला,
जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 322540 आणि 9423 750944. आता चेंडू आहेत ना. हा इथे रेडी. एका वेळी एकच चेंडू टाकायचा. हा ओके टाका. स्टार्ट. सुरू. त्याला वेळेचं बंधन नाहीये. चौकस टाका. आता एक काम करा. थांबा थांबा. हे तुमचे 5 चेंडू हातामध्ये घ्या. 4 आणि हा एक 5 चेंडू. हे तुमचे 5 चेंडू हातामध्ये. काय केलं लक्षात आलं ना. घ्या. आणि जर आपल्या जागेवर उभे राहून टाक. तुम्ही तसेच थांबा. बा बरोबर लक्ष असतो आमचं. काही काळजी करू नका. ओके. जर आपल्या जागेवरतीच उभे राहून टाका. पुढे जाऊन टाकण्याचं पाडली तरी घ्या तिथे. ओके चला टाका. सुरू. हो वाका तुम्ही. त्याचं काय नाही. अरे वा वा. या बाडली गिरी आपापली. स्पर्धक क्रमांक 27 20 गुण. स्पर्धक क्रमांक 28 30 गुण. स्पर्धक क्रमांक 29 50 गुण. स्पर्धक क्रमांक 30 30 गुण. स्पर्धक क्रमांक 31 30 गुण. आणि स्पर्धक क्रमांक 34 30 गुण. जोरदार ट्राय झाल्या पाहिजेत या ग्रुपसाठी. कुठेतरी एकत्र जाऊन बसा. असू दे ते असू दे. तुम्ही जावा. महाराष्ट्राचं महावस्त्र तर छोट्याशा विचारांती परत येतो. रिझल्ट आपल्या समोर असेल. कोणाच्या घरामध्ये गेले हे महाराष्ट्राचं महावस्त्र अगदी काही वेळातच आपल्या समोर येईल. कारण सगळ्या गुणांची टोटल. कारण सुरुवातीलाच आम्ही घोषित केलं होतं कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणचा एकही स्पर्धक आम्ही बाद करणार नाही. एकही स्पर्धकाला आम्ही दमवणार नाही. अशा रीतीने खेळ होईल. त्याच्यामुळे जे गेम होते त्यामध्ये पहिल्यापासून शेवटपर्यंत एकही स्पर्धक आम्ही बाद केलेला नाही. परंतु जी 3 पारितोषिकं आहेत पॉईंट टेबलनुसार ती आम्हाला या ठिकाणी त्यांना काढूनच द्यावी लागणार आहेत. या कार्यक्रमाचे प्रायोजक होते विल्बर प्रॉपर्टीज आणि सहप्रायोजक होते कॅमलिन. तसेच द्वितीय क्रमांकाचं जे पारितोषिक आहे ते सौ सुप्रियाताई संतोष वालावलकर माजी पंचायत समिती सदस्य कुडाळ यांच्याकडून आहे. अशी 3 पारितोषिकं आम्हाला द्यायची. आम्ही पुन्हा येऊ. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. खेळ पाहत राहा. हा खेळ पैठणीचा. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय. प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज मनोहर शिल्प पहिला मजला जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 322540 आणि 9423 750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय. प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज मनोहर शिल्प पहिला मजला
जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता. त्याच्यामुळे द्वितीय क्रमांकासाठी आम्हाला जो तुमच्यामध्ये विजेता होईल तो द्वितीय क्रमांक राहणार. जी पराजित होईल तिला तिसऱ्या क्रमांकावर थांबावं लागेल. ओके, दे म्युझिक. हो, हा झालं ना, तेवढं झालं. छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा एकदा येतो. अटातटीचा असा हा खेळ पैठणीचा या सिंधू नगरीमध्ये रंगलाय. अर्थातच या संपूर्ण तिन्ही फेरीमध्ये एकही स्पर्धक आम्ही बाद केला नाही, परंतु आम्हाला पॉईंट टेबल प्रमाणे गुण देणं आवश्यक होतं. आणि ते गुण देताना अर्थातच स्पर्धक क्रमांक 31 आणि स्पर्धक क्रमांक 34 यांचे समान गुण झाले. 90-90 दोन्ही वहिनी 90-90 गुणांवर आहेत. द्वितीय क्रमांकासाठी यांच्यामध्ये लढत होईल. जी विजेती राहील तिला द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळेल आणि जी पराजित होईल या राऊंडमध्ये म्हणजे मागे राहील तिला तृतीय क्रमांकाचं पारितोषिक मिळेल. त्याच्यासाठी पुन्हा एकदा हा राऊंड घ्यावा लागतोय. म्युझिक दिला जाईल, त्याला डान्स करायचा आहे आणि डान्स करून झाल्यानंतर अर्थातच या पत्रावळीमध्ये येऊन उभं राहायचं आहे. त्या पत्रावळीच्या खाली काहीतरी लपलेलं आहे, ते तुम्हाला नंतर कळेल काय लपलंय ते. हा, ओके. डान्स करायचा. संगीत खुर्ची नाही आहे, भांडणं करू नका. दोनच पत्रावळी आहेत, कुठल्या पण आपल्या आवडत्या पत्रावळीमध्ये उभे राहा. पण पहिल्यांदा जी राहील तिला ओढून काढू नका बाहेर. हा, नाही, डान्स करायचा पूर्णपणे. म्युझिक थांबवेल विद्देश आणि मग राहायचंय. हो, परंतु घाई करू नका. संगीत खुर्ची नाहीये, नाही तर ढकलाल एकमेकीला. 2 पत्रावळी. तुम्ही किती जणी आहात? पत्रावळी किती? येस, म्हणजे दोघांना पण जेवायला मिळणार. हो, बघा आता. पण पहिली उभी राहिली तर तिला वडून काढू नका. होतं असं कधी कधी. हा, दे म्युझिक. दोघांच्याही वतीनं या कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. कोणाच्या घरामध्ये जाईल हे महाराष्ट्राचं महावस्त्र मला सुद्धा काही रिझल्ट माहिती नाही, कारण आमच्या संपादकीय मॅडम सौ वरस्कर मॅडम या रिझल्ट त्या ठिकाणाहून घोषित करणार व्यासपीठावर. त्याच्यामुळे मला सुद्धा काही माहित नाही कोण विजेते झाले. रिझल्ट समीर सावंत आणि वरस्कर माझ्या म्हणजे हातामध्ये आहे. बघूया, द्वितीय क्रमांकासाठी आहे. वा वा वा. चला आता पत्रावरती हातामध्ये घ्या आणि दाखवा. तिथे उलटी करा.
वा, आता लिह हे गुण किती आहेत बघ. 90 हा, लिह ना गुण. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. 490 आणि 299. ओके, रिझल्ट तुमच्या समोर येईल काही वेळातच. व्यासपीठावरून पारितोषिक वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होईल. तोपर्यंत आपण कुठेही जाऊ नका, फक्त पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. दैनिक कोकण सात प्रस्तुत सौ सुप्रियाताई वालावलकर आयोजित खेळ पैठणीचा. विल्बर्ट प्रॉपर्टीज मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा येतो, अर्थातच पारितोषिक वितरण सोहळ्यामध्ये. या खेळ पैठणीच्या कार्यक्रमामधील कोणाच्या घरामध्ये गेलं हे महाराष्ट्राचं महापस्त्र, अर्थातच पैठणी. बघूया विल्बर प्रॉपर्टीज आणि सहप्रायोजक कॅमलिन यांची ही खेळ पैठणीचा आणि द्वितीय क्रमांकाचा पारितोषिक आहे, अर्थातच सौ सुप्रियाताई वालावलकर यांच्याकडून. मी विनंती करेन या चॅनलच्या संपादक सन्माननीय देवयानीताई वरसकर आपल्याला कृपया आपण व्यासपीठावर यावं. त्याचप्रमाणे या चॅनल्सचे प्रतिनिधी सन्माननीय समीरजी सावंत आपल्याला सुद्धा विनंती राहील कृपया आपण व्यासपीठावर यावं. प्रत्येकाने घ्या. उमेश
या ठिकाणी सन्मान्य पाटकर या ठिकाणी उपस्थित आहेत. कृपया आपण व्यासपीठावर यावं. पाटकर आपल्याला विनंती राहील, कृपया आपण व्यासपीठावर यावं. आपला आशीर्वाद खूप मोलाचा आहे आमच्यासाठी आणि साधी गोष्ट नाही आहे. या वयात आपली तब्येतही अशी असताना सुद्धा आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. जरा जोरदार टाळ्या पाटकर आईंसाठी झाल्या पाहिजे. जरा टाळ्या वाजवा. असू दे, प्रशस्तीपत्र हातात असू दे, असू दे, वाजवा. आपले आशीर्वाद खूप मोलाचे आहेत. त्याचप्रमाणे सन्मान्य श्रेया सावंत, स्नेहा सावंत आपणलाही विनंती राहील, कृपया आपण व्यासपीठावर यावं. सन्माननीय स्नेहा सावंत. त्याचप्रमाणे सन्मान्य जयश्री चव्हाण आपल्याला सुद्धा विनंती राहील, कृपया आपण व्यासपीठावर यावं. त्याचप्रमाणे सन्माननीय अनावकर मॅडम आपल्याला विनंती राहील, कृपया आपण व्यासपीठावर यावं. दोघांनाही सुद्धा विनंती राहील, कृपया आपण व्यासपीठावर यावं. या ठिकाणी पारितोषिक वितरण समारंभ आम्ही घोषित करतोय, रिझल्ट घोषित करतोय. पारितोषिक वितरण समारंभ या मंचावरून या ठिकाणी संपन्न होईल. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसाद प्रस्तुत सौ सुप्रियाताई संतोष वालावलकर, माजी पंचायत समिती सदस्या कुडाळ आयोजित या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. खेळ पैठणीचा कार्यक्रम अतिशय सुंदर, सर्वांनी छान खेळ केलात. फक्त एकच आहे, जेव्हा 100 जणी सहभागी होतात तेव्हा 99 जणींना कुठेतरी थांबावं लागतं, तेव्हा एखादी कुठेतरी विजेती होते. मी पुन्हा एकदा सांगेन, कोणी नाराज होऊ नका. एक विरंगुळा म्हणून आपण खेळायचं आहे सर्वांनी, बरोबर ना? कारण हे व्यासपीठ अशासाठीच निर्माण झालं 2004 साली महिलांसाठी, की विरंगुळा धगधगत्या जीवनामधून वेळ काढून महिलांसाठी कुठेतरी महिलांसाठी व्यासपीठ पाहिजे, अशा व्यासपीठाची निर्मिती झाली. मग गावोगावी खेळ पैठणीचे होऊ लागले. तर असं या खेळ पैठणीचा या कार्यक्रमामध्ये जिल्ह्याचा दौरा करत असताना आज ओरोस सिंधुनगरीमध्ये आपण पोचलो. सुंदर, सर्वांनी छान खेळ खेळलात. कार्यक्रम बघत असताना कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुमारे 3 लाखापेक्षा अधिक त्याचे सबस्क्रायबर आहेत आणि फेसबुकला जवळपास 1.5 ते 2 लाखाच्या बाहेर सबस्क्रायबर आहेत. असं एकमेव चॅनल आहे कोकणचा, जो कोकणसाद लाईव्ह आहे. आणि त्याच्यामुळे प्रत्येकाने सबस्क्राईब करा आणि हा कार्यक्रम बघा. संपूर्ण नवरात्रीमध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्याचा, गावाचा दौरा करत करत आम्ही अगदी शेवटच्या 24 तारीखपर्यंत प्रत्येकाच्या तालुक्यामध्ये पोहोचणार आहोत. तर या कार्यक्रमाचा रिझल्ट मी घोषित करतोय. अर्थातच तृतीय क्रमांकावर राहिले, आपल्या समोरच रिझल्ट होता. मी विनंती करेन या संपूर्ण चॅनल्सचे आमचे प्रतिनिधी सन्माननीय समीर सावंत आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना सन्मानित करूया. आणि ही जी पैठणी होती ती होती आमचे प्रायोजक विल्बर प्रॉपर्टीज आणि सहप्रायोजक अर्थातच कॅमलिन यांच्या वतीनं. आणि तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली, अगदी आपल्या समोरच आहे, साक्षी संतोष कोचरेकर. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे साक्षीताईंसाठी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. जोरदार टाळ्या. या पैठणीचे सौजन्य होतं बिल्बर प्रॉपर्टीज आणि सहप्रायोजक होते आमचे अर्थातच कॅमलिन यांच्या वतीने ही पैठणी आहे. द्वितीय क्रमांकावर राहिली, आपल्या समोरच होती. मी विनंती करेन जी या सेमी पैठणीची मानकरी ठरली आणि सेमी पैठणी होती अर्थातच सौ पंचायत समिती माजी सदस्य कुडाळ सौ वालावलकर मॅडम, सुप्रियाताई वालावलकर. आपल्याला विनंती, आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना ही पैठणी प्रदान करूया. आणि याचे विजेते राहिले आहे छाया मोहन जंगले.
मी सौ सुप्रियाताई वालावलकर यांना विनंती करेन, आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना पैठणी बहाल करूया. आणि प्रमाणपत्र जे कोकणसाद लाईव्हच्या वतीनं आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि हे 2 नंबर तुम्हाला माहीतच होते, परंतु तृतीय जो प्रथम क्रमांक होता हा कोणी तसा गेस केला नाही मला वाटतं. त्याच्यामुळे प्रथम क्रमांक हा केलाय का कोण होईल? हा, एवढा कॉन्फिडन्स, वा वा वा, क्या बात. बघूया, रिझल्ट आहे माझ्या हातामध्ये. मी विनंती करेन या संपूर्ण चॅनल्सचे, अर्थातच कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह याचे संपादक सन्माननीय वरसकर मॅडम आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना ही पैठणी प्रदान करूया. आणि ही पैठणी होती अर्थातच बिल्बर प्रॉपर्टीज आणि कॅमलिनच्या वतीने. हा बोल, सांगतो मी उत्तर. आणि हे पारितोषिक जाते अर्थातच स्वप्नाली धीरज चव्हाण हिच्यासाठी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. चांगला गेस केला आपण त्या. सन्माननीय वालालकर मॅडम आणि आमचे सन्माननीय समीर सावंत या ना पुढे. प्रथम क्रमांकाचं हे पारितोषिक आहे. महाराष्ट्राचं महावस्त्र अर्थातच ही पैठणी जी बिल्बर प्रॉपर्टीज आणि कॅमलिनच्या वतीने होती. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मिस्टर आलेत तुमचे? मिस्टर आलेत का? हा, नाही आलेत. ओके, सासूबाईनं उचलायला सांगितलं परत, तर त्यांना एक पैठणी द्यावी लागणार. ठीक आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मी मॅडमांना विनंती करतो आभार प्रदर्शनासाठी आमच्या संपादक मॅडम अर्थातच वरसकर मॅडम यांना. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसाद यांच्या वतीने सिंधुदुर्ग नगरीमध्ये हा अत्यंत खुमासदार असा खेळ पैठणीचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आमचे लाडके भाऊजी म्हणजे ज्यांना आम्ही ह्या कार्यक्रमासाठी अगत्याने इथे बोलवलेलं होतं, बाळू वालावलकर, त्यांनी अत्यंत सुंदररित्या या कार्यक्रमाला कंडक्ट केलेला आहे आणि सगळ्या वहिनींना निश्चितच खुश केलेला आहे. कारण त्यांनी ज्या पद्धतीने त्यांना उखाणा घ्यायला लावला किंवा छोटेसे असं त्यांना हसायला लावलं ते खरंच स्पृहणीय होतं. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्हाला सुप्रियाताई वालावलकर ज्या कुडाच्या माजी पंचायत समिती सदस्य आहेत, यांचं सहकार्य नेहमीच कोकणसाद लाईव्हला असते, कोकणसाद पेपरला असते. त्यांनी या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी आम्हाला बहुमोल असं सहकार्य केलेलं आहे. त्याचबरोबर मी मगाशी जसं म्हटलं तसं आमच्या पाटकर मॅडम या कार्यक्रमाला आवर्जून आल्या, त्याबद्दल मी त्यांचे शतशः आभार मानते की एवढ्या वयात सुद्धा त्यांनी या कार्यक्रमासाठी आल्या आणि आम्हाला हुरूप देऊन दिलेला आहे. माझ्या ओळखीच्या भगिनी ज्यांची ओळख गेल्या 15 वर्षापासून माझ्या बरोबर आहे, त्या सगळ्या जणी इथे आल्या आणि ह्या आमच्या कार्यक्रमाला शोभा आणली. त्याबद्दल मी सगळ्यांची खूप खूप आभारी आहे. दुर्गा माता की धन्यवाद केलेला आहे. धन्यवाद मॅडम. तर असंच हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन करा. अर्थातच कोकणचं नंबर 1 चॅनल महाचॅनल कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसाद येतोय आम्ही उद्या सुद्धा एका वेगळ्या तालुक्यामध्ये. उत्स्फूर्तपणे सहभाग घ्या, उत्स्फूर्तपणे खेळामध्ये सहभागी घ्या. कारण आम्ही एक ट्रॅक ठेवली आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये बाद फेरी खेळवायची नाही. असू दे किती पण स्पर्धा, परंतु बाद फेरी खेळवायची नाही. खेळू दे प्रत्येकाला तिचा खेळ, कारण प्रत्येकाला वाटत असतं की मी हा खेळ खेळले असते, मग सुरुवातीपासून नाराज व्हायला नको. कारण नाही करणार आम्ही कोणाला बाद, कारण हा चॅनलच असा आहे कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसाद येतोय उद्या तुमच्या गावामध्ये. उत्स्फूर्तपणे सहभागी व्हा आणि या कार्यक्रमाचा आनंद लुटा. धन्यवाद. खेळामध्ये सहभागी घ्या, कारण आम्ही कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये.
सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. फ्लॅट्स पराडा बिल्बर्ट प्रॉपर्टीज बजेट मध्ये. पहिला मजला, जामनेर ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क बिल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3245 आणि 9423 750944. पाणी बॅकअप होतोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. फ्लॅट्स पराडा बिल्बर्ट प्रॉपर्टीज बजेट मध्ये. संपर्क बिल्बर्ट प्रॉपर्टीज 37 आणि 9423 750944. पाणी बॅक